नमस्कार, मी अदितीज बुक ऑफ रेसिपीजमध्ये पुन्हा एकदा तुमचं खूप खूप स्वागत करते। मकर संक्रांत अगदी जवळ आलेली आहे आणि सगळ्यांची घरच्या घरी तिळाचे लाडू करण्याची लगबग सुरू झाली असेल। तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला तिळाच्या लाडूची एकदम सोपी रेसिपी शेअर केलेली आहे। रेसिपी मी तुम्हाला नीट समजावून सांगितलेली आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा। आणि जर तुम्ही माझं चॅनल पहिल्यांदा बघत असाल तर नक्की सबस्क्राइब करा। सबस्क्रिप्शन एकदम मोफत आहे। एकदम सुरेख असे हे लाडू घरच्या घरी तयार होतात आणि अप्रतिम चवीचे। तर चला तर रेसिपीला सुरुवात करूया। साहित्यामध्ये मी 1 वाटी तीळ घेतलेत। हे गावरान तीळ आहे, तर ते मी स्वच्छ निवडून घेतलेले आहेत। ह्याच वाटीने मी नंतर पुढचं प्रमाण घेतलेलं आहे। एक मीडियम साईजची वाटी आहे। एक अर्धा चमचा मी वेलची पूड, 1 चमचा तूप लागेल याच्यासाठी। अर्धी वाटी हे शेंगदाणे आहे, तर त्याचा दाण्याचा जाडसर कूट आहे। शेंगदाणे भाजून त्याची सालं काढून जाडसर कूट करून घ्यायचा। आणि तर मी हा चिक्कीचा गूळ वापरलेला आहे। 1 वाटी तीळ आणि अर्धी वाटी शेंगदाण्याचा कूट, म्हणजे 1.5 वाटीसाठी मी 1.5 वाटी किसलेला हा चिक्कीचा गूळ वापरलेला आहे। तुम्ही इथं साधा गूळ वापरला तरी चालेल। आता मी कढई गरम करून घेतलेली आहे आणि पहिल्यांदा आपल्याला तीळ भाजून घ्यायचे आहेत। तर मीडियम गॅस फ्लेमवर हे तीळ चांगले भाजून घ्यायचे। तीळ भाजून झाले की त्याच्यामध्ये असं ते आतमध्ये उडतात। हे बघा, फडफड असे उडतात आणि थोडासा तीळ फुलतो, म्हणजे समजायचे की तीळ भाजून झालेले आहेत। तुम्ही बघू शकता तीळ आता मध्ये मध्ये उडत आहेत, म्हणजे ते भाजून झालेले आहेत। तीळ काढून घेतले मी भाजून झाल्यानंतर आणि कढईमध्ये मी 1 चमचा तूप घातलेला आहे। तुपामुळे या लाडवांची चव आहे ती खूप छान येते, त्यामुळे तूप आवर्जून घाला। तूप वितळवून घ्यायचं आणि नंतर मी याच्यामध्ये हा गूळ घातलेला आहे। हा चिक्कीचा गूळ मी वापरलेला आहे। तुम्ही इथं तुमचा घरगुती साधा गूळ वापरला तरी चालेल। आणि गुळाचं प्रमाण हे आपण तिळाच्या प्रमाणावरच अवलंबून आहे। तीळ आणि जर शेंगदाण्याचा कूट हे समजा जेवढं होईल तेवढाच प्रमाणात आपल्याला हा किसलेला गूळ घ्यायचा आहे। समजा हे प्रमाण 1 वाटी झालं असेल तर 1 वाटीच किसलेला गूळ घ्यायचा आहे। हे बघा, गूळ आता व्यवस्थित वितळून झालेला आहे। गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची। एका वाटीमध्ये मी पाणी घेतलं आणि त्याच्यामध्ये हा गूळ थोडासा घातलेला आहे। तुम्ही बघू शकता गूळ एकदम खाली बसलेला आहे पाण्यात आणि त्याचा पटकन असा हा गोळा तयार झालेला आहे, म्हणजे समजायचं की गुळाचा पाक तयार झालेला आहे। आणि दुसरी गोष्ट म्हणजे गुळाच्या पाकावर असा जर थोडा थोडा फेस यायला लागलेला असेल तरी पण समजायचं की गुळाचा पाक तयार झालेला आहे। आता पटकन पुढची प्रोसिजर करायची। गॅसची फ्लेम बंद करायची आणि लगेच याच्यामध्ये भाजलेले तीळ घालायचे। नंतर दाण्याचा कूट आहे जाडसर केलेला तो, वेलची पूड आणि फटाफट हे मिक्स करून घ्यायचं। गूळ वितळलेला आहे तोपर्यंत हे छान असं एकत्र करून घ्यायचं। पटकन ही प्रोसिजर करायची। फटाफट हे सगळं मिक्स करून घ्यायचं। हे बघा, छान असं सगळं हे एकत्र करून घ्यायचं। तुम्हाला जर लाडू कडक हवे असतील तर हा गुळाचा पाक तुम्ही असाच करू शकता आणि थोडेसे सॉफ्ट हवे असतील तर गुळाचा पाक करताना त्याच्यामध्ये 2 चमचे तुम्ही पाणी घालू शकता। पाणी थोडं वापरलं तर लाडू थोडेसे सॉफ्ट होतात आणि पाणी जर नाही वापरलं तर थोडेसे कडकच राहतात लाडू। तर हे बघा, हे सगळं मिश्रण मी आता खाली उतरवून घेतलेलं आहे। मिश्रण गरमच आहे तोपर्यंत आपल्याला याचे लाडू वळून घ्यायचे आहेत। हाताला थोडंसं मी पाणी लावलेलं आहे, त्यामुळे याचे जे चटके आहेत ते आपल्या हाताला लागणार नाहीत आणि फटाफट लाडू आहेत ते वळून घ्यायचे आहेत। तुम्ही इथं तुमच्या घरातल्या कुठल्या दुसऱ्या मेंबरची पण मदत घेऊ शकता आणि पटापट याचे लाडू वळून घ्यायचे आहेत। तर हे बघा, सगळे लाडू मी वळून घेतलेले आहेत। हाताला थोडं पाणी लावल्यामुळे गुळाचा चटका आहे तो आपल्याला लागणार नाही आणि फटाफट हे मिश्रण गरम असतानाच लाडू आपल्याला वळून घ्यायचे आहेत। तर हे बघा, लाडू तयार झालेले आहेत। खूप सुरेख आणि सुंदर आणि झटपट असे हे तिळाचे लाडू तयार झालेले आहेत। हे बघा, तुम्हाला दाण्याचा कूट आवडत असेल तर याच्यामध्ये घाला, नाही घातला तरी चालेल, पण त्याने या लाडवांची चव आहे ती खूप छान येते। आणि तुम्ही बघू शकता खूप सुंदर असे हे लाडू तयार झालेले आहेत। तर अशा पद्धतीमध्ये घरच्या घरी तुम्ही या मकर संक्रांतीसाठी तिळाचे लाडू तयार करू शकता। अगदी सोपी रेसिपी आहे। खूप सुरेख आणि चवदार असे हे लाडू तयार होतात
आणि एकदम कमी खर्चामध्ये सुद्धा. तर व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्समध्ये मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि तुम्हाला या मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. आपण भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. थँक्यू.